हाय फ्रेंड्स, मी रेश्मा सArts या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लॅक फॉरेस्ट केक कसा तयार करायचा. हा जर केक तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यासाठी लागणारे साहित्य: शुगर सिरप, प्लेन स्क्रॅपर, पॅलेट नाईफ, पायपिंग बॅगमध्ये आपण व्हिप क्रीम भरून घेतलेले आहे, स्पॅच्युला आणि स्ट्रॉबेरीचा क्रश या इथे आपण घेतलेला. मी या इथे एका बाउलमध्ये 2 चमचे साखर आणि थोडे पाणी घेतलेले आहे आणि त्या पाण्यामध्ये मी हे स्ट्रॉबेरीचे क्रश अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे आपले शुगर सिरप तयार झालेले आहे. नंतर आपण केक स्पंज घेतलेला आहे. त्या केक स्पंजला आपण अशा प्रकारे मार्किंग करून घेत आहोत. हे अशा प्रकारे व्यवस्थित मार्किंग करून घेतल्यानंतर आपण त्या मार्किंगमध्ये अशा प्रकारे दोरा व्यवस्थित अडकून घेणार आहोत आणि तो दोरा एकमेकांच्या विरुद्ध असे क्रॉस असं ओढून घेऊन आपण केकच्या 2 स्लाइस करून घेणार आहोत. हा दोरा अशा प्रकारे ओढून झाल्यानंतर आपल्या केकची स्लाइस आपण कट करून घेतलेली आहे. पाहू शकता ही केकची स्लाइस किती व्यवस्थित कट झालेली आहे. नंतर केक बोर्डवरती आपण थोडीशी व्हिप क्रीम लावून घेणार आहोत आणि वरची जी स्लाइस आहे केक स्पंजची ती आपण या इथे ठेवून घेणार आहोत. नंतर या केकच्या स्पंजवरती आपण थोडे थोडे असे जे आपण तयार केलेले शुगर सिरप आहे ते आपण लावून घेणार आहोत. हे शुगर सिरप पाणी, साखर आणि स्ट्रॉबेरीचा क्रश यापासून तयार केले होते. नंतर हे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण व्हिप क्रीम घेऊन ती अशा प्रकारे केकच्या स्पंजवरती हळूहळू व्यवस्थित लावून घ्यायची आहे. पायपिंग बॅगमध्ये व्हिप क्रीम भरून घेतल्यामुळे आपल्याला केकच्या स्पंजवरती ही व्हिप क्रीम लावण्यासाठी खूप सोपे पडते. असेच करत पूर्ण स्पंजवरती आपण ही व्हिप क्रीम अशा प्रकारे लावून घेत आहोत. ही व्हिप क्रीम लावून झाल्यानंतर पुन्हा पॅलेट नाईफचा वापर करून आपण ही व्हिप क्रीम अशा प्रकारे स्प्रेड करून घेणार आहोत. पॅलेट नाईफमुळे आपण ही व्हिप क्रीम व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेली आहे. नंतर आपण या इथे स्ट्रॉबेरीचा क्रश वापरणार आहोत. नंतर हा स्ट्रॉबेरीचा क्रश ही या व्हिप क्रीमवरती व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत. नंतर या इथे मी डार्क कंपाऊंड थोडे किसून घेतलेले आहे. हे डार्क कंपाऊंड आपण या इथे या लेयरवरती व्यवस्थित लावून घेणार आहोत. हे व्यवस्थित लावून झालेले आहे. नंतर केकची दुसरी लेयर याच्यावरती अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. नंतर त्याच्यावर जो लावलेला बटर पेपर आहे तो अगदी हलक्या हाताने व्यवस्थित अशा प्रकारे आपण काढून घेतलेला आहे. नंतर केक स्पंजच्या मध्ये जी गॅप तयार झालेली आहे ती व्यवस्थित आपण व्हिप क्रीमच्या मदतीने अशा प्रकारे भरून घेणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित भरून झाल्यानंतर पॅलेट नाईफच्या मदतीने ही व्हिप क्रीम आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित स्प्रेड करून आपण घेऊन झालेलं आहे. त्यानंतर आपण पुन्हा वरच्या लेयरला जे आपण शुगर सिरप तयार केलेले आहे ते व्यवस्थित लावून घेत आहोत. हे अशा प्रकारे हळूहळू पूर्ण केकच्या स्पंजवरती आपण शुगर सिरप लावून घेतलेले आहे. ही व्हिप क्रीम अशा प्रकारे स्प्रेड करून घेणार आहोत व पुन्हा या केक स्पंजवरती आपण व्हिप क्रीम लावून घेणार आहोत. ही व्हिप क्रीम अशा प्रकारे आपण पायपिंग बॅगच्या मदतीने व्यवस्थित लावून घेणार आहोत. नंतर पॅलेट नाईफच्या मदतीने ही व्हिप क्रीम आपण अशा प्रकारे पॅलेट नाईफच्या मदतीने व्यवस्थित स्प्रेड करून घेत आहोत. नंतर याचे अशा प्रकारे आपण फिनिशिंग ही करून घेणार आहोत. हे फिनिशिंग करून झाल्यानंतर या केक स्पंजच्या साईडला फक्त वरच्या बाजूला मी हे डार्क कंपाऊंड हळूहळू मी वरच्याच बाजूला व्यवस्थित लावून घेत आहे. हे डार्क कंपाऊंड लावून झाल्यानंतर मी वरच्या साईडला इथे स्टार नोझलचा वापर करून घेऊन अशा प्रकारे मी इथे फुले काढून घेणार आहे. वरच्या साईडला बरोबर मधोमध मी अशा प्रकारे ही 4 व्यवस्थित फुले काढून घेतलेली आहे. ही फुले व्यवस्थित काढून घेतल्यानंतर मी त्याच नोझलचा वापर करून केकच्या साईडलाही वरच्या बाजूला छोटे छोटे अशा प्रकारे मी हे स्टार काढून घेत आहे. वरच्या साईडला अर्ध्या भागामध्ये मी हे स्टार व्यवस्थित काढून घेऊन पूर्ण केलेले आहेत. नंतर अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडलाही अशाच प्रकारे छोटे छोटे स्टार काढून घेत आहे. हे स्टार व्यवस्थित पूर्ण काढून घेतलेले आहेत. नंतर मी त्या स्टार नोझलचा वापर करून खालच्या साईडलाही मी अशाच प्रकारे
बॉर्डर करून घेत आहे. हे बॉर्डर करण्यासाठी मी त्या स्टार नोझलचाच वापर केलेला आहे व पूर्ण केकच्या साईडला मी अशा प्रकारे या स्टार नोझलच्या मदतीने ही बॉर्डर पूर्ण केलेली आहे. नंतर मी डार्क कंपाऊंड घेतलेले आहे व वरच्या साईडला जे मधोमध गॅप तयार आहे त्या गॅपमध्ये मी हे डार्क कंपाऊंड अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. हा अर्धा भाग पूर्ण व्यवस्थित कवर करून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडलाही मी अशाच प्रकारे हे डार्क कंपाऊंड मी या केकवरती व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. नंतर फुलांचे डेकोरेशन करण्यासाठी मी या इथे चेरीचा वापर केलेला आहे व त्या फुलांच्या मधोमध मी या इथे 4 अशा प्रकारे चेरी ठेवून घेतलेल्या आहेत आणि तयार आहे आपला हा ब्लॅक फॉरेस्ट केक. हा केक तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.